नमस्कार. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे YouTube कडून हे सोशल अवॉर्ड आलेला आहे, सिल्वर प्ले बटन. सर्व विद्यार्थी, पालक सोबतच शिक्षणावर प्रेम करणारे सर्वच मंडळी आज प्रचंड आनंद होत आहे. हे प्ले बटन येण्याच्या पाठीमागे ज्ञानेश्वरचा खूप मोठा हात आहे, त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. सोबत जामखेडचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी सन्माननीय पोळसाहेब आहेत, आईवडील आहेत, आमच्या सौभाग्यवती माझे अंकल, सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या समक्ष आज हे सिल्वर प्ले बटन अनबॉक्सिंग करताना आनंद होत आहे आणि यूट्यूबचे खूप खूप धन्यवाद. या माध्यमातून एवढंच वचन देऊ इच्छितो की विद्यार्थ्यांसाठी जेवढं जास्तीत जास्त काम करता येईल ते काम करत राहूयात. आपलं प्रेम असंच राहू द्या. अशाच पद्धतीने नवनवीन आयडिया सर्वांपर्यंत शेअर करत राहू. सर्वजण मिळून सोबत पुढे जाऊ, समाजाला पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद. प्ले बटन वाह वाह ठीक आहे. चांदीच असतं, नाही नाही चांदीच्या रंगाचं असतं. अमेरिकेत बघू या इकडे, बघा तिकडे, इकडे